नमस्कार सर्वांना, सत्यम मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत गोंदिया जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची नावे, तालुका वाईज गावांची नावे पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0। तर यामध्ये जे आहे गोंदिया जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर यामध्ये शेतकऱ्यांना जे आहे जे गाव पोखरा 2.0 मधील नाव आलेलं असेल तर अशा गावातील शेतकऱ्यांना जे आहे ते 75% ते 100% अनुदान मिळाल्या जातं। तर त्यासाठी जे 8 तालुके आहेत ते 8 तालुके कोणते आहेत ते पाहूया। आणि 8 तालुक्यामधील जे गाव आहेत तालुका वाईज जे आहे गावांची लिस्ट आपण जी पाहणार आहोत। आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। तर सर्वात पहिले जी तालुका आहे तो अर्जुनी मोरगाव आहे। 2 नंबरला तालुका आहे आमगाव, 3 नंबरला तालुका आहे गोंदिया, 4 नंबरला तालुका आहे गोरेगाव, 5 नंबरला तालुका आहे तिरोडा, 6 नंबरला तालुका आहे देवरी, 7 नंबरला तालुका आहे सडक अर्जुनी, 8 नंबरला तालुका आहे सालिकसा। तर हे जे आहेत 8 तालुक्यांची यामध्ये निवड झालेली आहे। तर 8 तालुक्यामधील जे गाव आहेत ती संपूर्ण आपण ह्या तालुका वाईज पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जे आहे आपण जिल्हा गोंदिया, तालुका अर्जुनी मोरगाव, अर्जुनी मोरगाव या तालुका जो आहे तो पाहणार आहोत। अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे गुडरी, पुढील गाव आहे सिरेगाव, पुढील गाव आहे सोमलपूर, पुढील गाव आहे एरंडी, पुढील गाव आहे चांना, पुढील गाव आहे बागटी, पुढील गाव आहे गंगेझरी, पुढील गाव आहे भिवखीडकी, पुढील गाव आहे चांना कोडका, पुढील गाव आहे परसोडी रे, पुढील गाव आहे पाडरवानी रे, पुढील गाव आहे पाडरवानी मा, पुढील गाव आहे खाली, पुढील गाव आहे बीडटोला, पुढील गाव आहे भागी रिठी, पुढील गाव आहे तिरखुरी, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे घुसोबाग टोला, पुढील गाव आहे सिलेझरी, पुढील गाव आहे विहीरगाव बरड्या, पुढील गाव आहे सरांडी, पुढील गाव आहे बोंडगाव देवी, पुढील गाव आहे देऊळगाव, पुढील गाव आहे बोधरा, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे अरतोंडी, पुढील गाव आहे दाभना, पुढील गाव आहे खैरी, पुढील गाव आहे पाथरीरी, पुढील गाव आहे मोरगाव, पुढील गाव आहे अर्जुनी, पुढील गाव आहे ताडगाव, पुढील गाव आहे तिडका, पुढील गाव आहे करडगाव, पुढील गाव आहे बोळदे, पुढील गाव आहे धाबे टेकरी, पुढील गाव आहे झरपडा, पुढील गाव आहे तावसी, पुढील गाव आहे निलज, पुढील गाव आहे डोमा, पुढील गाव आहे बुद्धेवाडा, पुढील गाव आहे कन्हाळगाव, पुढील गाव आहे महालगाव, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे इटखेडा। तर आता जे आपण अर्जुनी मोरगाव या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जी आपण पाहणार आहोत पुढील जिल्हा गोंदिया, तालुका आमगाव तालुक्यातील गावांची पोखरा 2.0 मधील यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे बुराडी टोला, पुढील गाव आहे खुर्सीपार टोला, पुढील गाव आहे बनिया टोला, पुढील गाव आहे घाटेमणी, पुढील गाव आहे गिरोला, पुढील गाव आहे बोदा, पुढील गाव आहे करंजी, पुढील गाव आहे भोसा, पुढील गाव आहे टाकरी, पुढील गाव आहे टेकरी, पुढील गाव आहे मोहगाव, पुढील गाव आहे कातुर्ली, पुढील गाव आहे सितेपार, पुढील गाव आहे सुपलीपार, पुढील गाव आहे कटीपार, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे बासीपार, पुढील गाव आहे चिरा चाळबांध, पुढील गाव आहे धामणगाव, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे किक्रीपार, पुढील गाव आहे भाजियापार, पुढील गाव आहे शिवणटोला, पुढील गाव आहे शिवनी, पुढील गाव आहे जवरी, पुढील गाव आहे खुर्सीपार टोला, पुढील गाव आहे दहेगाव, पुढील गाव आहे मानेगाव, पुढील गाव आहे ठाणा टोला, पुढील गाव आहे ठाणा, पुढील गाव आहे बोथली, पुढील गाव आहे शंभू टोला, पुढील गाव आहे महारी टोला, पुढील गाव आहे महल्ली, पुढील गाव आहे गोरठा। तर आता जे आहे आपण आमगाव या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा गोंदिया, तालुका गोंदिया तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे दागोटोला, पुढील गाव आहे पोवारी टोला, पुढील गाव आहे डानगोरली, पुढील गाव आहे किन्ही, पुढील गाव आहे दासगावखू, पुढील गाव आहे दासगावबू, पुढील गाव आहे निलज, पुढील गाव आहे गिरोला, पुढील गाव आहे पिपरटोला, पुढील गाव आहे बिरसी, पुढील गाव आहे बालमटोला, पुढील गाव आहे लोहारा,
पुढील गाव आहे कहाटोला, पुढील गाव आहे लाहीटोला, पुढील गाव आहे पांढरा बोडी, पुढील गाव आहे जब्बरटोला, पुढील गाव आहे रत्नारा, पुढील गाव आहे हिवरा, पुढील गाव आहे भगवत टोला, पुढील गाव आहे लोढी टोला, पुढील गाव आहे लोढी टोला, पुढील गाव आहे घिवारी, पुढील गाव आहे गोंदी टोला, पुढील गाव आहे नवा टोला, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे कटांग टोला, पुढील गाव आहे चांदणी टोला, पुढील गाव आहे हलबी टोला, पुढील गाव आहे चुलोद, पुढील गाव आहे आसोली, पुढील गाव आहे इरी, पुढील गाव आहे नवरगावखू, पुढील गाव आहे तुमखेडा, पुढील गाव आहे हलबी टोला, पुढील गाव आहे दतोरा, पुढील गाव आहे मोरवाही, पुढील गाव आहे गुदमा, पुढील गाव आहे अदासी, पुढील गाव आहे एकोडी, पुढील गाव आहे रामपुरी, पुढील गाव आहे धामनेवाडा, पुढील गाव आहे दांडेगाव. तर आता जे आहे आपण गोंदिया या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गोंदिया, तालुका गोरेगाव. गोरेगाव या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते गाव आहे मोहगावबू, पुढील गाव आहे धुंडाटोला, पुढील गाव आहे दौडीपार, पुढील गाव आहे सरवाटोला, पुढील गाव आहे हिरडा माली, पुढील गाव आहे गोरेगाव, पुढील गाव आहे झांजिया, पुढील गाव आहे बोटे, पुढील गाव आहे सोनी, पुढील गाव आहे नोनीटोला, पुढील गाव आहे गहेला टोला, पुढील गाव आहे घोटी, पुढील गाव आहे म्हसगाव, पुढील गाव आहे सलंगटोला, पुढील गाव आहे देवटोला, पुढील गाव आहे भडंगा, पुढील गाव आहे कमरगाव, पुढील गाव आहे बबई, पुढील गाव आहे चिल्लाटी, पुढील गाव आहे खोसेटोला, पुढील गाव आहे गिधाडी, पुढील गाव आहे कावडी टोला, पुढील गाव आहे मोहाडी, पुढील गाव आहे मुंडरी टोला, पुढील गाव आहे आकोटोला, पुढील गाव आहे कन्नार टोला चोपा, पुढील गाव आहे बाजार टोला, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे कन्नार टोला, पुढील गाव आहे चोपा, पुढील गाव आहे सोनार टोला येनवी, पुढील गाव आहे चांगोट टोला, पुढील गाव आहे हौसी टोला, पुढील गाव आहे तेढा, पुढील गाव आहे हलबी टोला ताधा, पुढील गाव आहे गौरी टोला, पुढील गाव आहे चिचटोला, पुढील गाव आहे पठाण टोला, पुढील गाव आहे निंबा हलबी टोला. तर आता जे आहे गोरेगाव तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गोंदिया, तालुका तिरोडा. तिरोडा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पिपरिया, पुढील गाव आहे सावरा, पुढील गाव आहे अर्जुनी, पुढील गाव आहे बोंडाराणी, पुढील गाव आहे किडंगीपार, पुढील गाव आहे गोंड मोहाडी, पुढील गाव आहे परसवाडा, पुढील गाव आहे खैरलांजी, पुढील गाव आहे चांदोरीखू, पुढील गाव आहे बिहिरिया, पुढील गाव आहे इंदोराब्र, पुढील गाव आहे बाघोली, पुढील गाव आहे बोरा, पुढील गाव आहे सोनेगाव, पुढील गाव आहे नहरटोला, पुढील गाव आहे डब्बेटोला, पुढील गाव आहे कर्तिबू, पुढील गाव आहे कर्तिकू, पुढील गाव आहे पलडोंगरी, पुढील गाव आहे भुरटोला, पुढील गाव आहे जमुनिया, पुढील गाव आहे बेडीपार, पुढील गाव आहे काचेवानी, पुढील गाव आहे मरारटोला, पुढील गाव आहे पुजारी टोला, पुढील गाव आहे कावलेवाडा, पुढील गाव आहे मुंडीपार, पुढील गाव आहे मांडवी, पुढील गाव आहे चिरेखानी, पुढील गाव आहे नंदननगर, पुढील गाव आहे बरबसपुरा. तर आता जे आहे आपण तिरोडा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा गोंदिया, तालुका देवरी. देवरी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे पदमपूर, पुढील गाव आहे बोदलदंड, पुढील गाव आहे पलानगाव, पुढील गाव आहे गडेगाव, पुढील गाव आहे परसोडी, पुढील गाव आहे कवलेवाडा, पुढील गाव आहे आलेवाडा, पुढील गाव आहे मोहगाव, पुढील गाव आहे बेळगाव, पुढील गाव आहे कोसंबी, पुढील गाव आहे धानोरी, पुढील गाव आहे खामखुरा, पुढील गाव आहे निलज, पुढील गाव आहे मुरमाडी रिठी, पुढील गाव आहे अंभोरा, पुढील गाव आहे कोसाबिखू, पुढील गाव आहे कोटी जांभोरा, पुढील गाव आहे देवलगाव, पुढील गाव आहे शिरपूर,
पुढील गाव आहे भागी, पुढील गाव आहे केसोरी, पुढील गाव आहे मेहटाखेडा, पुढील गाव आहे पौलझोला, पुढील गाव आहे रेहाली, पुढील गाव आहे वंधारा, पुढील गाव आहे चिचगड, पुढील गाव आहे मोहंडी, पुढील गाव आहे डोंगरगाव, पुढील गाव आहे सुंदरी, पुढील गाव आहे धवलखेडा, पुढील गाव आहे गणुटोला, पुढील गाव आहे कडिकसा, पुढील गाव आहे पवनी रिठी, पुढील गाव आहे वासानी, पुढील गाव आहे पिपरखरी, पुढील गाव आहे गवर्रा रिठी, पुढील गाव आहे यज्ञागोंडी, पुढील गाव आहे धामणी, पुढील गाव आहे इस्तरी, पुढील गाव आहे मिसपिरी, पुढील गाव आहे महका. तर आता जे आहे आपण देवरी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा गोंदिया तालुका सडक अर्जुनी या तालुक्यातील आपण पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे खैरी, पुढील गाव आहे मुंडीपार, पुढील गाव आहे भिर्री, पुढील गाव आहे माहुली, पुढील गाव आहे सिंदीपार, पुढील गाव आहे घाटबोरिके, पुढील गाव आहे बोपाबोडी, पुढील गाव आहे फुटाळा, पुढील गाव आहे सावंगी, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे पळसगाव, पुढील गाव आहे भादुटोला, पुढील गाव आहे सौदळ, पुढील गाव आहे राका, पुढील गाव आहे सडक अर्जुनी, पुढील गाव आहे पांढरवानी, पुढील गाव आहे कोहमारा, पुढील गाव आहे डुग्गीपार, पुढील गाव आहे नैनपूर, पुढील गाव आहे दली, पुढील गाव आहे देव पायली, पुढील गाव आहे कोसबी, पुढील गाव आहे कोलारगाव, पुढील गाव आहे कोहळी टोला, पुढील गाव आहे चिखली, पुढील गाव आहे बक्की, पुढील गाव आहे मोगरा, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे मंडीटोला, पुढील गाव आहे राजगुडा, पुढील गाव आहे निशाणी रिठ्ठी. तर आता जे आहे आपण सडक अर्जुनी या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. तर आता जे आपण पाहणार आहोत जिल्हा गोंदिया तालुका सालेकसा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जे गाव आहे ते आहे मोका सिटोला, पुढील गाव आहे पोवारी टोला, पुढील गाव आहे कोट जांभोरा, पुढील गाव आहे असई टोला, पुढील गाव आहे नवेगाव, पुढील गाव आहे पठाण टोला, पुढील गाव आहे कुंभार टोला, पुढील गाव आहे खेडेपार, पुढील गाव आहे पाथरी, पुढील गाव आहे बामणी, पुढील गाव आहे लटोरी, पुढील गाव आहे कुनबिटोला, पुढील गाव आहे मोहाटोला, पुढील गाव आहे मुंडीपर, पुढील गाव आहे सोनपरी, पुढील गाव आहे पाऊल दावना, पुढील गाव आहे बाकलसर्रा, पुढील गाव आहे कहाली, पुढील गाव आहे पानगाव, पुढील गाव आहे लोहारा, पुढील गाव आहे शेरपार, पुढील गाव आहे कोटरा, पुढील गाव आहे हलबिटोला, पुढील गाव आहे बिजेपार, पुढील गाव आहे पांढरवानी, पुढील गाव आहे डोमाटोला, पुढील गाव आहे मरामजोब. तर आता जे आहे आपण सालेकसा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील जी आहे ती गावांची यादी पाहिलेली. अशा प्रकारे आपण गोंदिया जिल्ह्यातील जे 8 तालुक्यांचा समावेश आहे त्यामधील पोखरा 2.0 दुसरा टप्प्यातला जे आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, तर एवढ्या गावांचा यामध्ये समावेश झालेला आहे. एवढ्या गावातील शेतकरी जे आहेत तो याचा लाभ घेऊ शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.